नमस्कार मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण पी एस आयच्या मुख्य परीक्षेमध्ये मुख्य परीक्षेबाबत आपण माहिती घेणार आहोत. या पी एस आयच्या मुख्य परीक्षे संदर्भात आपण चार घटकांची माहिती पाहूया. ही पी एस आयची मुख्य परीक्षा योजना काय आहे, म्हणजे नेमके मुख्य परीक्षा कोणत्या प्रकारे आयोजित केली जाते. दुसरा मुद्दा आहे या मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे. तिसरा मुद्दा आहे या अभ्यासक्रमावर एकूण किती प्रश्न आणि कोणत्या प्रकारे विचारले जातात, प्रश्नांची संख्या काय, म्हणजेच गुण विभागणी पाहूया. आणि चौथा मुद्दा आहे की या परीक्षेकरता कोणकोणती संदर्भ पुस्तकं वाचावीत, की जेणेकरून या परीक्षेमध्ये आपण हमखासपणे यश मिळवूया. पहिल्यांदा पाहूया या परीक्षेकरता असणारी परीक्षा योजना, की एम पी एस सीकडून घेतल्या जाणाऱ्या या पोलीस उपनिरीक्षक गट ब अराजपत्रित मुख्य परीक्षा या पदाकरता एक्झाम जी होते, ही मुख्य परीक्षा ही दोन पेपर्सशी मिळून होते. यामध्ये दोन पेपर्स आहेत. प्रत्येक पेपरला प्रत्येकी 200 याप्रमाणे ही 400 गुणांची मुख्य परीक्षा घेतली जाते. पेपरची संख्या आहे 2, पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2. आणि ह्या दोन्ही पेपर्सला प्रत्येकी 200 गुण दिलेले आहेत. अशी 400 गुणांची मुख्य परीक्षा घेतली जाते. त्यापैकी पहिला जो पेपर आहे, पेपर क्रमांक 1, त्या पेपर क्रमांक 1 नाव दिलंय मराठी, इंग्रजी व सामान्य ज्ञान. हा 100 प्रश्नांचा पेपर आहे. बघा, प्रश्नांची ही संख्या दिली आहे की पहिल्या पेपरमध्ये 100 प्रश्न असतात आणि त्याला गुण मात्र आहेत 200. याचाच अर्थ असा होतो की या मुख्य परीक्षेमध्ये एक प्रश्न हा 2 गुणांना विचारला जातो. ह्या पहिल्या पेपरमध्ये 3 घटकांचा समावेश होतो, मराठी, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान. इथं मराठीचा दर्जा दिला आहे तो 12वीच करता, इंग्रजीचा दर्जा दिला आहे तो पदवी परीक्षेचा. परंतु इथं मराठीचा दर्जा जरी 12वी परीक्षेत दिला असला तरी हे प्रश्न मात्र पदवी झालेल्या विद्यार्थ्यालाही सोडवायला थोडेसे कठीण जातात. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, हा पहिला पेपर क्रमांक 1. दुसरा पेपर आहे, त्या दुसऱ्या पेपरला नाव दिलंय सामान्य क्षमता चाचणी व पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान. हाही पेपर पहिल्या पेपरप्रमाणेच 100 प्रश्नांचा असेल आणि त्याकरता प्रत्येक प्रश्नाला 2 गुण याप्रमाणे हा 200 गुणांचा पेपर असेल. आणि हा पेपर, हा दुसरा जो पेपर आहे, हा दुसरा पेपर हा मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही लँग्वेजमध्ये छापलेला असतो. पहिला प्रश्न मराठीमध्ये, तोच प्रश्न लगे खाली इंग्रजीमध्ये दिलेला असतो. एकाखाली एक याप्रमाणे अल्टरनेट लँग्वेजमध्ये हे प्रश्न दिलेले असतात. पेपर क्रमांक 1 मात्र मराठी विषयाचे प्रश्न मराठीत असतील, इंग्रजी विषयाचे प्रश्न इंग्रजीत असतील आणि सामान्य ज्ञानावर जे प्रश्न विचारले जातात ते 20 प्रश्न मात्र मराठी आणि इंग्रजी ह्या दोन्ही ड्युअल लँग्वेजमध्ये असतात. ह्या दोन्ही पेपर्स करता मिळून हा प्रत्येकी 1 तासाचा अवधी दिला आहे, की प्रत्येक पेपरला हा तुम्हाला पेपर सोडण्याकरता 1 तासाचा अवधी दिला जातो. हे पेपर्स एकाच वेळी घेतले जातात का? नाही, एकाच दिवशी असतात. परंतु पहिला पेपर सकाळी असतो आणि दुसरा पेपर दुपारी असतो. दोन्ही पेपरच्या मध्ये साधारणतः 2 तासांचा अवधी हा सुट्टीचा अवधी दिलेला असतो. त्या वेळामध्ये तुम्ही अभ्यास करू शकता किंवा रिव्हिजन करू शकता. ही झाली पी एस आयच्या मुख्य परीक्षेकरता असणारी योजना. ह्या दोन महत्त्वाच्या बाबी, 2 पेपर्स असतात मराठी, इंग्रजी व सामान्य ज्ञान, दुसरा पेपर असतो सामान्य क्षमता चाचणी व पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान. आता मराठी आणि इंग्रजी याबाबतचा जो पहिला पेपर आहे, ह्या पहिल्या पेपरचा सिलॅबस एकदा बघूया. पहिल्या पेपरमध्ये मागाशी सांगितल्याप्रमाणे 3 घटक आहेत, पहिला मराठी, दुसरा इंग्रजी आणि तिसरा सामान्य ज्ञान.
आता मराठी आणि इंग्रजी यामध्ये जरी सिलेबस उल्लेखित केलेला असला तरी सर्वसाधारणपणे आपण असं गृहित धरायचं की मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण यावर हे प्रश्न आधारित असतात. केवळ सिलेबसमध्ये एवढेच मुद्दे दिलेत याचा या दिलेल्या मुद्द्यामध्ये सर्व मराठी आणि इंग्रजी व्याकरण समाविष्ट होतं. म्हणून मराठी आणि इंग्रजी या दोन भाषांचं संपूर्ण व्याकरण या ठिकाणी आपल्याला अभ्यासावं लागतं. तिसरा घटक जो दिला सामान्य ज्ञान, ह्या सामान्य ज्ञान घटकामध्ये पुन्हा तिथं एकूण चार घटकांचा समावेश केला आहे. जरी अनुक्रमे तिन घटक टाकले असतील तरी तर एकूण चार घटक आहेत. पहिला आहे चालू घडामोडी, पहिला घटक आहे चालू घडामोडीचा, हा पहिला घटक चालू घडामोडीचा. दुसरा घटक आहे माहिती अधिकार अधिनियम 2005. त्यातच आणखीन एक घटक समावेश केला आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015. इथं ह्या दोन घटकांच्या मध्ये घटक क्रमांक 3 मध्ये दोन घटकांचा समावेश होतो. घटक क्रमांक 2 मध्ये दोन कायद्यांचा समावेश आहे. बघा, एक माहिती अधिकार अधिनियम 2005 आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015. आणि तिसरा घटक आहे संगणक व माहिती तंत्रज्ञान. ह्या चार घटकांचा मिळून हा सामान्य ज्ञान टॉपिक बनतो. आणि हा संपूर्ण अभ्यासक्रम आपल्याला PSI मुख्य परीक्षेमध्ये एकूण 100 प्रश्न याच्यावर विचारले जातात आणि गुण मात्र आहेत याच्याकरता 200. आयोगानं जी परीक्षा पद्धती दिलेली आहे त्यामध्ये असं सांगितलं की ह्या पहिल्या पेपरवर 100 प्रश्न येतील आणि 200 गुणांचा हा पेपर असेल. परंतु आयोगानं ह्या तीन घटकांच्या बाबतीमध्ये पुन्हा प्रश्नांची विभागणी केली आहे, गुणांची विभागणी केली. गुणांची विभागणी आपण एकदा पाहून घेऊया. आता हा पेपर क्रमांक 1 ची ही 100 प्रश्न आणि 200 गुणांची विभागणी कशा प्रकारे होतो बघूया. हे 100 प्रश्न विचारले जातात, 200 गुण त्याला आहेत. त्यापैकी तीन घटक मागाशी पाहिले, मराठी, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान. त्यापैकी 50 प्रश्न असतात, इंग्रजीला 30 प्रश्न असतात आणि सामान्य ज्ञानाला 20 प्रश्न असतात. एक प्रश्न 2 मार्काला असल्यामुळं ह्या प्रश्नांच्या संख्येच्या दुप्पट गुण त्या त्या घटकाला दिलेले आहेत. हा 200 गुणांचा पेपर आहे. मराठी 100 गुणांच्या करता, इंग्रजी 60 गुणांच्या करता आणि सामान्य 40 गुणांच्या करता. आता ह्या सामान्य ज्ञानमध्ये पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे चार घटकांचा समावेश होतो. पहिला आहे चालू घडामोडी, त्याच्यावर 10 प्रश्न असतात, 20 गुणांच्या करता हा घटक विचारला जातो. 10 प्रश्न 20 गुण. माहिती अधिकार अधिनियम आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम याच्या बाबतीत मात्र गुण विभागणी स्पष्ट दिलेली नाही आहे. इथं पाठीमागच्या काही एक्झाममध्ये विचारलेल्या प्रश्नांची संख्या या ठिकाणी दिली आहे. RTI म्हणजेच माहिती अधिकारावर 3 प्रश्न आणि लोकसेवा हक्क अधिनियमावर 2 प्रश्न. आता ह्या प्रश्नांची संख्या जरी कमी असली ना तरी हा भाग या 5 पैकी 5 गुण मिळणं अपेक्षित आहे. कारण हा माहिती अधिकार अधिनियम आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम यावर जे प्रश्न विचारले जाणार आहेत हे प्रश्न त्या संबंधित कायद्याच्या बाहेर नसतात. हे दोन अधिनियम आपण अभ्यासतोय ना, तर याच्यावर विचारले जाणारे प्रश्न या अधिनियमाच्या बाहेर नसतात. तुम्हाला तिथंच मजकूर वाचायचा आहे आणि त्यावरचे प्रश्न तुम्हाला जे प्रश्न विचारले जातील ते प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आलीच पाहिजेत. इथं मार्क कमी होणं म्हणजे आपल्या अपयशाला सामोरं जाण्यासारखं आहे. इथं मार्क 5 पैकी 5 प्रश्न तुम्हाला बरोबर आले पाहिजेत आणि हे 10 च्या 10 गुण तुम्हाला मिळाले पाहिजेत. कारण हे आपल्या हातातले गुण आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. तिसरा मुद्दा आहे संगणक आणि माहिती तंत्रज्ञान. आता ह्या संगणक आणि माहिती तंत्रज्ञानावर 5 प्रश्न विचारले जातात, गुण आहे 10.
माझा अनुभव असा आहे की संगणकाच्या बाबतीमध्ये जे प्रश्न विचारले जातात बऱ्याचदा त्याचा रेफरन्स सापडत नाही. जे संदर्भ साहित्य आहे तेही तितक्या चांगल्या दर्जाचं वाचायला मिळत नाही. त्यामुळं नेटवरून आणि वेगवेगळ्या एक्झाममध्ये विचारले गेलेले प्रश्न वाचूनच ह्या तिसऱ्या घटकाची आपल्याला तयारी करावी लागेल. आता पुन्हा माघारी घ्या की या सगळ्या अभ्यासक्रमाच्या बाबतीमध्ये ह्या सगळ्या घटकांच्या बाबतीमध्ये आपल्याला मार्क मिळवून देण्यासाठी आवश्यक वाटणारे विषय कोणते. तीनपैकी मराठी, सामान्य ज्ञानामधले हे दोन कायदे, चालू घडामोडी, इथं तुम्हाला सर्वात चांगले गुण मिळाले पाहिजेत. मी नेहमी अभ्यास करणाऱ्यांना एक वाक्य नेहमी सांगतो की ज्या विषयामध्ये तुम्ही चांगले मार्क मिळवू शकता, जो विषय तुम्हाला सोपा वाटतो त्या विषयात सर्वाधिक मार्क असावेत, आणि जो विषय अवघड वाटतो त्यामध्ये निदान सरासरी एवढे मार्क असावेत. इथं मराठी, चालू घडामोडी आणि हे दोन कायदे हा पहिल्या पेपरमधला भाग माझ्या दृष्टीनं तर हा सोपा भाग आहे आणि यातच मॅक्झिमम मार्क आपल्याला मिळाले पाहिजेत. इथले 10 पैकी 10 मिळालेत, चालू घडामोडीच्या 10 प्रश्नांच्यापैकी मॅक्झिमम बरोबर आले पाहिजेत, आणि मराठीचे जे 50 प्रश्न आहेत ह्या 50 प्रश्नांच्यापैकी किमान 45 प्रश्नांची उत्तरं तुमची बरोबर येणं अपेक्षित आहे, तरच म्हणता येईल की मराठीचा चांगल्या रीतीनं अभ्यास झाला होता. कधी कधी पेपर अवघड आला तर संख्या कमी असू शकते, आणि जर सोपा आला तर मात्र अगदी 50 पैकी 47-48 पर्यंत मार्क मिळाला काहीही मराठीमध्ये अडचण येत नाही, फक्त योग्य रीतीनं आपला अभ्यास झालेला असावा. दुसरा मुद्दा आहे इंग्रजी, स्पर्धा परीक्षेतल्या मॅक्झिमम लोकांना अवघड वाटणारा हा विषय, म्हणून टाळून चालणार नाही. इंग्रजीवर निदान जे सोपे प्रश्न येतात त्या प्रश्नांची उत्तरं जरी आपल्याला देता यावीत. ह्या 30 प्रश्नांच्यापैकी सर्वच्या सर्व प्रश्न हे अवघड नसणार आहेत, अवघड नसणार आहेत. काही प्रश्न सोपे असले पाहिजेत, सोपे असतातच, काही मध्यम असतात आणि काही कठीण असतात. नेहमी अभ्यासाबाबतीमध्ये मी आणखी एकदा आणखी सांगतो असं की आपल्याला जो अभ्यास करायचा आहे तो सोप्या आणि मध्यम प्रश्नांच्या करता, अवघड प्रश्नांचा फारसा विचार करू नये. सोपे आणि मध्यम प्रश्न जरी इंग्रजीमधले बरोबर आले ना तरी कमीत कमी इथं 30 पैकी 12-15 प्रश्न बरोबर यायला काही अडचण नाही आहे, बरोबर. आणि ह्या संगणकातला जर का जुने प्रश्न सोडवले तर यावर चांगले गुण मिळू शकतात. निदान आपण वाचून गेलोय हा कॉन्फिडन्स तरी आपल्याला येऊ शकतो. आणि ह्या मराठी आणि इंग्रजी विषयाकरता मग कोणती पुस्तकं वाचावीत याच्याकरता मी काही पुस्तकं दाखवतो. हे मोरा वाळिंबे, नितीन पब्लिकेशन. हे मोरा वाळिंबे हे नाव माहीत नाही असा एकही स्पर्धा परीक्षेतला एकही कॅन्डिडेट शक्यतो सापडणार नाही. सर्वांना हे मोरा वाळिंबे नाव माहीत असतं. आणि मोरा वाळिंबे यांची ही दोन पुस्तकं आहेत, एक व्याकरणाचं पुस्तक आहे आणि दुसरं शब्द रत्न नावानं हे शब्दार्थाचं पुस्तक आहे. ही दोन पुस्तकं अगदी मी ज्यावेळी अभ्यास करायचो किंवा माझ्या अगोदर जो कोणी काही लोक अभ्यास करायची तेही लोक याच मोरा वाळिंबे यांच्या पुस्तकाचं नाव घेतात. 1999-2000 मी या स्पर्धा परीक्षेबाबत थोडीशी माहिती आहे मला, तर त्या काळापासून स्पर्धा परीक्षेतल्या मॅक्झिमम 99% लोकांच्या तोंडामध्ये मराठी व्याकरणाकरता मोरा वाळिंबे यांचंच नाव घेतलं जातं. आणि बऱ्याचदा घडतंही असं की जो पेपर सेट करणारा आहे, प्रश्न काढणारा आहे, ती व्यक्तीसुद्धा मॅक्झिमम वेळा ह्या मोरा वाळिंबे यांच्या मराठी व्याकरणाचा संदर्भ घेत असते. म्हणून स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना मराठी व्याकरण वाचायचं असेल तर ह्या मोरा वाळिंबे यांच्या मराठी व्याकरणाच्या पुस्तकातूनच करावं असा मी स्पष्ट सल्ला देईन. इतर कोणाची कोणती पुस्तकं असतील तरीसुद्धा ही दोन पुस्तकंच रेफर करावेत असं माझं स्पष्ट मत आहे. हे झालं मराठीच्या बाबतीमध्ये. इंग्रजीकरता काय वाचावं? इंग्रजीकरता स्टँडर्ड मटेरियल म्हणून आपल्याला रेन अँड मार्टिन, हायस्कूल लेवलचं असणारं हे पुस्तक आहे,
आपला जो अभ्यासक्रम आहे तो पदवीचा दर्जा सांगितलं असला तरीसुद्धा ह्या हायस्कूल लेवलचं हे रेन अँड मार्टिन यांचं हे पुस्तक आपल्याला इंग्रजीमध्ये चांगली तयारी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतं. आणि याच्याहीपेक्षा जर का कुणाला फारच इंग्रजी कच्चा असेल हे ह्याच्यापेक्षाही हे पुस्तक वाचणं शक्य वाटत नसेल तर मग त्यांनी काय करायचं की बेसिक वाचण्यासाठी म्हणून इयत्ता 8वी ते 10वी यांच्याकरिता जी ग्रामरची पुस्तकं मार्केटमध्ये मिळतात ती पुस्तकं वाचली तरी काही हरकत नाही. त्यातूनही इंग्रजीचं जे बेसिक नॉलेज आहे, इंग्रजी व्याकरणाचं जी बेसिक तयारी आहे ती त्यातून होऊन जाईल आणि साधे सरळ सोपे प्रश्न त्यातनं सहजपणे सोडवता येतील. पण इंग्रजी अवघड आहे म्हणून स्कीप करायचं नाही. स्पर्धा परीक्षेत एक तत्व ठेवायचं, अभ्यासक्रमातला कोणताही भाग स्कीप करायचा नाही, सोडून द्यायचा नाही. निदान विषय अवघड असला, आपल्याला समजत नसेल, तरीसुद्धा त्यातले सोपे प्रश्न आपल्याला येणं अपेक्षित आहे. आता तिसरा एक मुद्दा आहे, हे झालं मराठी आणि इंग्रजीचा अभ्यासाकरता असणारी पुस्तकं. मग ह्या अभ्यास मराठी इंग्रजीचा अभ्यास करत असताना पाठीमागील वर्षाचे क्वेश्चन पेपर्स सोडवणं, आयोगाचे क्वेश्चन्स पाहणं अतिशय योग्य असतं आणि आपल्या अभ्यासाला ह्या क्वेश्चन पेपरच्या माध्यमातून दिशा मिळते. म्हणून आपल्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीकरता एक माझं स्वतःचं पुस्तक आहे, मराठी आणि इंग्रजी प्रश्नसंच. या पुस्तकाची नवीन आवृत्ती लवकरच येणार आहे. त्या नवीन आवृत्तीमध्ये ह्या मराठी आणि इंग्रजी विषयाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न घटकवाईज विभागून दिलेले आहेत आणि नवीन आवृत्तीमध्ये ह्या प्रश्नांची स्पष्टीकरणं देखील समाविष्ट केली जातील. आणि मराठी इंग्रजीच्या पेपरमध्ये बऱ्याचदा असं घडतं की पाठीमागील वर्षी विचारले जे प्रश्न असतात तेच प्रश्न पुन्हा नव्यानं विचारले जातात. म्हणजे प्रश्नांचं रिपिटेशन होण्याचं प्रमाण मराठी इंग्रजीमध्ये जास्त असतं. म्हणून हा जो माझाच जो क्वेश्चन बँक आहे मराठी इंग्रजीची, ती मुख्य परीक्षेवेळी अभ्यासाला काही हरकत नाही. अभ्यास करताना ही क्वेश्चन बँक सोबतच असावी. त्याचं कारण असं की समजा मराठीमध्ये तुम्ही शब्दांच्या जाती अभ्यास करत आहात आणि त्यातला सर्वनाम हा घटक अभ्यासताय, मराठीमधला सर्वनाम हा घटक अभ्यासताय, अभ्यास करत असताना मोरावाळिंबेच्या पुस्तकातून तो घटक अभ्यास करावा आणि आपला घटक योग्य रीतीनं अभ्यास करून झाला किंवा नाही हे तपासण्याकरता. आणि दुसरा एक उद्देश की मागील वर्षामध्ये सर्वनाम या घटकावर कसे प्रश्न विचारले होते हे पाहण्यासाठी हे पुस्तक उघडावं आणि त्यामध्ये सर्वनाम टॉपिक काढा. तुम्हाला 1984 पासून सन 2020 पर्यंत सर्वनाम या घटकावर विचारलेले सर्व प्रश्न एकाखाली एक वाचायला मिळतील. या पुस्तकामध्ये स्पष्ट आवश्यक त्या ठिकाणी स्पष्टीकरणं दिली आहेत. केवळ कागद भरायचा म्हणून स्पष्टीकरण दिली नाही, गरज असेल तर स्पष्टीकरण आणि उत्तरं आणि स्पष्टीकरण हे पूर्णपणे अचूक दिलं जाईल. हे तुमच्या हे पुस्तक तुमच्या अभ्यासाला नक्कीच दिशा देईल. पुस्तकाच्या हेडिंगवरच टाकलं आहे बघा, नाव टाकलं आहे की स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला योग्य दिशा देणारं पुस्तक. खरंच हे पुस्तक तुमच्या अभ्यासाला निश्चितपणे दिशा देईल. म्हणजे पुन्हा एकदा रिपीट करतो की मराठी मराठीकरता आपल्याला काय वाचायचं आहे, मोरा वाळिंबे यांची दोन पुस्तकं वाचायचे. एक शब्दरत्न आहे, दुसरं व्याकरण आहे. आणि या दोन पुस्तकांच्या व्यतिरिक्त शक्यतो मराठीला काही वाचू नये, फक्त प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स पाहावेत. दुसरा मुद्दा आहे की इंग्रजीकरता काय वाचावं, इंग्रजीकरता रेन अँड मार्टिन यांचं पुस्तक वाचावं आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन करता किशोर लोटेचा मराठी इंग्रजी क्वेश्चन बँक वापरावी. तर पुढे जाऊया. हा झाला आपला, आपण जो पहिला पेपर्स पाहिला होता मराठी इंग्रजी सामान्य ज्ञान, याचं गुणविभागणी पाहिली. याशिवाय त्या परीक्षेकरता आवश्यक असणारी सुंदर पुस्तकं बघितली. आता आपण जाऊया ते ह्या पी एस आयच्या पेपर 2 खडक, या पेपर 2चा अभ्यासक्रम काय आहे आणि त्याला काय वाचलं पाहिजे. आता आपण या PSI मुख्य परीक्षेच्या पेपर क्रमांक 2 बाबत माहिती घेऊया. मगाशी सांगितल्याप्रमाणे पेपर 2 देखील हा 100 प्रश्नांचा आणि 200 गुणांचा पेपर आहे. या पेपरला नाव दिले सामान्य क्षमता चाचणी
व पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान असं या पेपरचं नाव आहे. आणि ह्या पेपर दोनचा जो अभ्यासक्रम आहे हा एकूण 9 घटकांच्या मध्ये विभागलेला आहे. त्यापैकी ह्या 9 घटकांची तुम्हाला बोर्डवर नावं दिसतील. त्यापैकी पहिली 4 नावं ही निळ्या रंगामध्ये दाखवलेली आहेत आणि उर्वरित 5 नावं ही लाल रंगामध्ये दाखवलेत. हे रंग बदल करण्याचा हेतू हा की निळ्या रंगातील जी 4 नावं आहेत ती 4 नावं बुद्धिमापन चाचणी, महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, भारतीय राज्यघटना. पूर्वपरीक्षेच्या वेळीच हा आपण अभ्यासलेला भाग होता. त्यापैकी काही भाग जुना आणि काही भाग नवीन अशा रीतीनं हे पहिले 4 घटक दिलेले आहेत. ह्या पहिल्या 4 घटकांचा जर सविस्तर अभ्यास बघायचा असेल तर पुढच्या स्लाईडमध्ये हा अभ्यासक्रम दिला आहे. बुद्धिमापन चाचणीच्या अभ्यासक्रमाबाबत काही स्पष्ट केलं नाही आहे, फक्त बुद्धिमापन चाचणी हा केवळ एवढा शब्दप्रयोग त्या ठिकाणी आढळून येतो. आता महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास आणि भारतीय राज्यघटना हे पूर्वपरीक्षेमध्ये अभ्यास केलेले 3 टॉपिक आहेत. पण पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम आणि मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम यामध्ये थोडा बदल दिसतो. मुख्य परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये स्पष्टपणे काही मुद्दे मांडलेले आहेत आणि मुख्य परीक्षेच्या अभ्यासामध्ये हे स्पष्टपणे सांगितलेले जे मुद्दे आहेत का तेच व्यवस्थितरित्या अभ्यास करावेत. शक्यतो पूर्वपरीक्षेचा अभ्यास करत असताना ज्या ज्या ठिकाणी ह्या मुद्द्यामधली माहिती तुमच्यासमोर येईल त्या त्या ठिकाणी शक्यतो पूर्वपरीक्षेच्या अभ्यासाच्या वेळीच ह्या मुख्य परीक्षेच्या महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास आणि भारतीय राज्यघटना ह्या 3 घटकांच्या शक्य होईल तितक्या नोट्स काढून ठेवण्याचा प्रयत्न करावा. कारण मुख्य परीक्षेचा ज्यावेळी आपण अभ्यास करतो त्यावेळी आपलं मॅक्झिमम लक्ष हे 3 टॉपिककडं आकर्षले जातं, मराठी, इंग्रजी आणि कायदे. त्यामुळं ह्या 3 घटकांच्याकडं दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. म्हणून पूर्वपरीक्षेचा अभ्यास करत असतानाच ह्या 3 घटकांच्या शॉर्ट नोट काढण्याचा प्रयत्न करावा. निदान आपण कुठं वाचलं ते तरी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करावा. आणि मुख्य परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये हे जे 3 घटक आहेत ह्या 3 घटक वाचत असताना केवळ समजा उदाहरण म्हणून आपण घेतलं महाराष्ट्राचा भूगोल अभ्यास करतोय. महाराष्ट्राच्या भूगोलाकरता आपण सौदी सरांचं पुस्तक वापरतो आणि हे सौदी सरांचं पुस्तक वाचत असताना पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत ही वाचनाची जी पद्धत आहे ती पूर्णपणे चुकीची ठरते. मुख्य परीक्षेच्या अभ्यासक्रमात जे मुद्दे नमूद केलेले आहेत ते मुद्दे त्या पुस्तकात शोधा, ती प्रकरणं मार्क करा आणि त्याच प्रकरणांचा अभ्यास करा. जर का त्या पुस्तकामध्ये यातला काही भाग तुम्हाला मिळून येत नसेल, उपलब्ध नसेल, तर मग तेवढा भाग इतर पुस्तकातून वाचून त्याच्या शॉर्ट नोट तयार करा. सेम गोष्ट आहे इतिहासाच्या बाबतीमध्ये. राज्यघटनेच्या बाबतीतही तसंच आहे. इथं दरवर्षी हा जो राज्यघटनेचा मुद्दा आहे आपण संपूर्ण राज्यघटना वाचण्याची आवश्यकता नाही आहे. त्यातला हा दिलेला विशिष्ट भाग जर वाचला तर कमी वेळामध्ये चांगली तयारी होऊ शकते. म्हणून 3 घटकाच्या करता पूर्वपरीक्षेला जी पुस्तकं वापरली होती तीच पुस्तकं या ठिकाणी वापरावीत. शक्यतो फक्त एक काम करायचं आहे की अभ्यासक्रम पाहून मगच त्या घटकाची तयारी करायची आहे. अभ्यास मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम न पाहता मुख्य परीक्षेची तयारी करणं अतिशय चुकीचं होतं. खूप वेळ जातो आणि आउटपुट काय मिळत नाही. म्हणून ह्या भूगोल, इतिहास आणि राज्यघटना ह्या 3 घटकांचा अभ्यास हा अभ्यासक्रमातील मुद्दे पाहूनच करावा. पुढच्या मुद्द्याकडे जाऊया की ह्या PSI मुख्य परीक्षेतले जे 1 9 घटक आहे त्यापैकी आत्ता आपण जे 4 बघितले त्या 4 घटकांना असणारी गुणविभागणी. त्या 4 घटकावर जर का 4 घटकामधले प्रश्नांची संख्या विचारात घेतली तरी प्रश्नांची संख्या आहे 45. प्रश्न आहेत 45 प्रश्न आहेत. हे 45 प्रश्न आहेत आणि या घटकाला जे गुण आहेत ते 90. 45 प्रश्न आणि 90 गुणांचा हा भाग आहे. त्यापैकी बुद्धिमापन चाचणीला 15 प्रश्न आहेत. दुसरं बाकी 3 जे घटक आहेत त्या 3 घटकांच्या बाबतीत मात्र
बाकी तीन घटकांच्या बाबतीत मात्र प्रत्येकी 10 प्रश्न विचारले जातात आणि प्रत्येकी 20-20 गुण आहेत. यात राज्यघटना, इतिहास आणि भूगोल ह्या 20 गुणांच्यापैकी मॅक्झिमम गुण मिळवण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी अभ्यासक्रमानुसार जर तयारी केलेली असेल, शॉर्टनोट केले असतील आणि त्याच्यात जर वारंवार रिव्हिजन केले असतील तर या 30 प्रश्नांच्यापैकी मॅक्झिमम प्रश्न बरोबर येऊ शकतात. या मुख्य परीक्षेचा अभ्यास करताना आणखीन एक या तीन घटकांसोबतच बुद्धिमापन चाचणीचा भाग दुर्लक्षित होतो. पूर्वपरीक्षेच्या अभ्यासाच्या वेळी आपण तयारी केलेली असते म्हणून असं वाटतं की नाही माझी बुद्धिमापन चाचणीचा अभ्यास चांगला आहे, सराव चांगला आहे. मुख्य परीक्षेच्या वेळी वाचनामध्ये हा खंड पडतो कारण पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा याच्या अभ्यासक्रमामध्ये खूप तफावत आढळते. मुख्य परीक्षेला अभ्यासक्रम जास्त आहे म्हणून दररोज एक तास किमान एक तास तरी बुद्धिमापन चाचणीचा सराव करावा, तरच ह्या 15 पैकी तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न सोडवता येतील. जर का याच्याकडे दुर्लक्ष केलं तर मात्र ह्या 15 पैकी 5-7 प्रश्न बरोबर येऊ शकतात आणि त्याचा परिणाम जर का बुद्धिमापन चाचणीचे प्रश्न चुकायला लागले किंवा वेळ जाऊ लागला तर मग पुढच्या बाकीच्या प्रश्नांना वेळ मिळत नाही आणि चांगला अभ्यास करूनसुद्धा उर्वरित भाग आपल्याला सोडवता येत नाही. म्हणून दररोज एक तास बुद्धिमापन चाचणीला द्यावा, त्याकरता तुमच्या सोयीनं कोणतंही एक चांगलं पुस्तक वापरू शकता. आता पुढच्या मुद्द्याकडे जाऊया की खाली असणारे एकूण खालचे कायदे 5 ते 9, त्यामध्ये 5वा मुद्दा आहे मानवी हक्क आणि जबाबदाऱ्या. याच्यावर साधारणतः दरवर्षी प्रश्नांची संख्या ही 15 असते, गुण 30 गुण असतात. परंतु ह्या मानवी हक्क व जबाबदाऱ्या असं जर या टॉपिकचं नाव असलं तर त्यात केवळ मानवी हक्क नाही आहे तर त्यामध्ये आणखीन काही मुद्द्यांचा समावेश होतो. हा मानवी हक्क व जबाबदाऱ्या हा 15 मार्काचा जो भाग आहे तो 2 घटकांच्यामध्ये विभागला जातो. पहिला आहे मानवी हक्क जबाबदाऱ्या आणि दुसरा आहे किरकोळ कायदे. त्यामध्ये 5 कायद्यांचा समावेश आहे. नागरी हक्क संरक्षण अधिनियम, ॲट्रॉसिटी कायदा, अनुसूचित जनजाती जनजाती अत्याचारास प्रतिबंध अधिनियम 1989, यालाच आपण ह्या दुसऱ्या कायद्यालाच आपण ॲट्रॉसिटी असं म्हणतो. ह्या दुसऱ्या कायद्यालाच आपण ॲट्रॉसिटी ह्या नावानं ओळखतो. तिसरा आहे हुंडा प्रतिबंधक अधिनियम. केवळ 10 कलमांचा अतिशय हा छोटा कायदा आहे आणि या छोट्या कायद्यावर बऱ्याच वेळा 1 किंवा 2 प्रश्न विचारले जातात. अगदी शॉर्ट नोट जर बनवली ना तर अगदी हाता एवढ्या जागेमध्ये याची शॉर्ट नोट बसून जाते आणि तेवढ्या एका पानामधून तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर सहजपणे मिळून जातं. चौथा आहे कौटुंबिक हिंसाचार अधिनियम. 5वा आहे मानवी हक्क संरक्षण अधिनियम. हे पाच कायदे ह्या मानवी हक्काच्या सिलेबसमध्ये समाविष्ट केलेत आणि ह्या 5 कायदे आणि मानवी हक्काचा हा भाग ह्या दोन्हींना मिळून 15 प्रश्न असतात. मग हे 15 प्रश्न कधी कधी मानवी हक्कावर 1 किंवा 2 प्रश्न विचारले जातात आणि बाकीचे राहिलेले 13 प्रश्न ह्या किरकोळ कायद्यावर विचारले जातात. 2019 एक्झाम जर वगळली 2019 एक्झाममध्ये ह्या मानवी हक्क जबाबदाऱ्या याच्यावर 10 प्रश्न आले होते आणि ह्या किरकोळ कायद्यावर 5 प्रश्न आले होते. कधीच्या एक्झाममध्ये? 2019 एक्झाममध्ये. त्याच्या अगोदर 2018 एक्झाममध्ये मात्र चित्र वेगळं होतं, 2 आणि 13 अशी विभागणी होती. दरवर्षी ह्या घटकावर जे प्रश्न विचारले जातात यामध्ये बदल दिसतो. म्हणून ह्या मानवी हक्काचा अभ्यासक्रम करत असताना, मानवी हक्क हा टॉपिक अभ्यासला जात असताना की या मानवी हक्काच्या अभ्यासासोबतच आपल्याला ह्या किरकोळ कायद्यावर देखील भर द्यावा लागेल आणि हे कायद्याचे मार्क हे हातातले मार्क आहेत. आता यातला पुढचा मुद्दा पाहूया. आपण या मुद्द्यावर होतो की आता 5 घटक झाले. 6वा घटक आहे महाराष्ट्र पोलीस अधिनियम. 7वा भारतीय दंड संहिता, त्यालाच आपण IPC असं म्हणतो. हा IPC. 8वा आहे फौजदारी प्रक्रिया संहिता, त्यालाच आपण आपल्या भाषेमध्ये CRPC या नावानं हा कायदा ओळखला जातो. आणि शेवटचा 9वा आहे हा भारतीय पुरावा अधिनियम 1872.
आणि आपल्या पी एस आयची तयारी करत असताना, पी एस आयच्या एक्झामची तयारी करत असताना ह्या चार कायद्यांना अतिशय महत्त्व आहे. प्रश्नांची संख्या बघितली तर ह्या चार कायद्यावर 40 प्रश्न आहेत आणि 40 प्रश्नांना असणारे 80 गुण. आणि हे चार कायदे आपल्या सिलॅबसमध्ये प्रचंड मोठा अभाग ओळखला जातो. जरी एका ओळीमध्ये एक कायदा असला तरी याची संख्या मात्र, या चार कायद्यांची जर का कायद्यामध्ये असणाऱ्या कलमांची संख्या बघितली तर ती 1100 जास्त कलम या चार कायद्यामध्ये आपल्याला आढळून येतात. आता ह्या आयपीसीमध्ये भारतीय दंड संहितेमध्ये जवळपास 511 कलम आहेत, फौजदारी प्रक्रिया संहितेमध्ये 484 आहेत, पुरावा अधिनियममध्ये 167 आहेत, महाराष्ट्र पोलीस अधिनियममध्ये तेवढीच कलम आहेत. मग ह्या सगळ्या कलमांचा अभ्यास करणं थोडंसं त्रासदायक ठरतं. आणि त्यातल्या त्यात ह्या भारतीय दंडसंहितेचा अभ्यास करताना बऱ्याच वेळा थोडंफार वाचून, बऱ्याच वेळा रिपीट करून समजून जाईल. परंतु पुढचे दोन कायदे आहेत का, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा अधिनियम, हे दोन कायदे मात्र वाचून समजत नाहीत. फौजदारी प्रक्रिया संहिता सलग वाचून कधीही समजत नाही आणि भारतीय पुरावा कायद्याची भाषा सर्वसामान्य माणसाच्या आकलनाच्या पलीकडे आहे. हा का भारतीय पुरावा अधिनियम कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त अर्थ व्यक्त करतो आणि या कायद्यांना मात्र परीक्षेत 40 प्रश्न असतात, गुणांची संख्या मात्र 80 आहे. आता ह्या सगळ्या सिलॅबसमध्ये हा जो पहिला 40 भागाचा मार्क हा पहिला जो पारंपरिक अभ्यासक्रम ज्याला आपण म्हणतो की जो आपण पूर्वीपासून अभ्यासतोय, बुद्धिमापन चाचणी, भूगोल, इतिहास, राज्यघटना, इथं येणाऱ्या प्रश्नांची संख्या ही एकूण प्रश्नांची संख्या ही 45 आहे आणि हा जो नवीन भाग आहे येणारा त्यावर येणाऱ्या प्रश्नांची संख्या ही 55 आहे. आणि मग ह्या 55 प्रश्नांच्यावर आपलं जास्त लक्ष असतं. ह्या 55 प्रश्न ज्याचे जास्त बरोबर येतात त्यालाच या पी एस आयच्या मुख्य परीक्षेमधनं शारीरिक चाचणीला पात्र होण्याची संधी मिळते. आणि मग हे हा झाला भाग कायद्यांचा प्रश्न. मग आपल्याला या पी एस आयच्या मुख्य परीक्षेमध्ये एकूण कोणकोणते कायदे अभ्यासावे लागतात, या पी एस आयच्या मुख्य परीक्षेला आपल्याला एकूण जवळपास 11 कायद्यांचा अभ्यास करावा लागतो. पेपर 2 9 कायदे आहेत आणि पेपर 1 2 कायदे आहेत, असा एकूण 11 कायदे आहेत. त्या 11 कायद्यावर जवळपास साधारणतः पेपर 2 45-55 प्रश्न असतात, गुण झाले त्याचे 90-110 गुण. आणि पेपर 1 2 कायदे आहेत, बघा मगाशी सांगितलं होतं, माहितीचा अधिकार अधिनियम आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, ह्या दोन अधिनियमांना मिळून 5 गुण असतात. म्हणजे ह्या एकूण जे 11 कायदे आहेत त्या 11 कायद्यावर साधारणतः 50-60 प्रश्न असतात. 2019 50 प्रश्न होते, 2018 एक्झाममध्ये 60 प्रश्न होते. आणि गुण असतात ह्या कायद्यावर, जे गुण आहेत ते गुणांची संख्याही जास्त आहे, 100-120 गुण कायद्यांना दिले जातात. आणि पी एस आयच्या मुख्य परीक्षेमधनं जर का तुम्हाला शारीरिक चाचणीला क्वालिफाय व्हायचं असेल तर ह्या कायद्यावरील 100-120 गुणांच्यापैकी मॅक्झिमम मार्क मिळाले पाहिजेत. एखाद्या विद्यार्थ्याचे हे कायद्यावरचे जे 45-50 आणि पेपर 1 5 प्रश्न असे समजा 60 प्रश्न गृहीत धरले तर यातले आपले किती बरोबर येऊ शकतात. जर का चांगल्या रीतीनं अभ्यास केला असेल तर या कायद्यावरील ही 60 जो 59 प्रश्न बरोबर येण्याची शक्यता असते. 2018 पी एस आयच्या एक्झाममध्ये मुलामध्ये जो पहिला आलेला वैभव कुमार नवले आणि मुलीमधून पहिली आलेली दीपाली कोळेकर हे दोघंही माझ्याकडं लॉ बॅचला होते. दोघांचीही लॉचे जे मार्क आहेत ते लॉचे मार्क आउटस्टँडिंग आहेत. 2018 एक्झाममध्ये पी एस आयच्या मुख्य परीक्षेला पेपर एकमध्ये 5 आणि पेपर 2 55 असे एकूण 60 मार्कांना कायदे होते.
आणि या 60 मार्कांच्यापैकी वैभव कुमार नवलेला मार्क मिळाले होते 57 आणि दीपाली कोलेकरला मार्क होते 58. आता हे 58 मार्क तर दोन कडोचं कमी झाले, तर एक प्रश्न रद्द झाला होता आणि एक प्रश्न चुकला होता. हे त्या दोघांनी सांगितलेले त्यांचे मार्क. आणि ह्या 58 मार्क पडलेल्या दीपाली कोळेकरला लिखी परीक्षेत मार्क होते 140. मुलांच्या बरोबरीनं मार्क असणारी ही PSI एक्झाममधली त्या वर्षी ती एकमेव मुलगी होती. मग PSI ह्या एक्झाममध्ये ह्या लॉच्या मार्कांना अतिशय महत्त्व प्राप्त होतं. का महत्त्व प्राप्त होतं की पहिली गोष्ट की या लॉच्या एक्झाममध्ये जे लॉवर प्रश्न विचारले जातात हे लॉवरचे प्रश्न हे त्या कायद्यामधले जो कंटेंट दिलेला असतो त्या कंटेंटमधून विचारले जातात. कंटेंटच्या बाहेर हा प्रश्न विचारला जात नाही. म्हणून PSI कायद्यांचा अभ्यास करत असताना ह्या लॉचा जर चांगला अभ्यास केला तर चांगले गुण मिळू शकतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की लॉचा अभ्यास जर चांगला झाला असेल, कमी वेळेत झाला असेल, तर इतर वेळ तुम्हाला इतर विषयांच्या अभ्यासाकडे देता येतो आणि याही विषयामध्ये चांगले गुण तुम्हाला मिळतात. मग या लॉचा अभ्यास कसा करावा? एकतर कुणाकडं तर तुम्ही लॉची एखादी बॅच करावी. बॅच करण्याचा उद्देश हा त्या पाठीमागं की ह्या कायद्यामध्ये असणाऱ्या ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना क्लिअर होतील. दुसरं, रोजच ते शब्द कानावर पडून त्यातला बराच सारा भाग तोंडपाठ होऊन जातो. माझ्याकडं तर जे बॅच लॉच्या बॅचला जी मुलं असतात त्यांच्या कायद्यातल्या संकल्पना अगदी तोंडपाठ होऊन जातात. बरेच जण त्या शॉर्ट नोट क्लासमध्ये दिलेल्या शॉर्ट नोट वाचूनच पास होऊन जातात. वाचनाचा वेग वाढतो, संकल्पना समजून जातात आणि कमी वेळामध्ये तयारी होऊन जाते. मग हे सगळे आपल्याला अभ्यासक्रमाला जे कायदे आहेत हे कायदे वाचायचे कुठून? त्याकरता माझंच एक पुस्तक आहे, PSI मुख्य परीक्षेकरता आहे, कायदा नावानं पुस्तक आहे. आत्ताच 7 नोव्हेंबर 2020 ह्याची लेटेस्ट आवृत्ती प्रसिद्ध झाली. खरं तर ह्या पुस्तकाची ही तिसरी आवृत्ती आहे. परंतु ज्यावेळी सुरुवातीला हे पुस्तक लिहिलं होतं पहिली आवृत्ती त्यावेळी IPC CRPC आणि पुरावा कायदा हे कायदे प्रत्येकी 5 गुणांना होते फक्त. आणि यावर्षी आता आपण आत्ताच्या चार्टमध्ये आपण बघितलं, आत्ताच्या चार्टमध्ये काय बघितलं आपण की या परीक्षेमध्ये IPC CRPC इव्हिडन्स ॲक्ट यांना प्रत्येकी 20-20 गुण झालेत. हे एक्झाममध्ये असणाऱ्यांचं गुणांचं प्रमाण वाढलंय. म्हणजे 5 मार्काला असताना लिहिलेलं पुस्तक जुनी आवृत्ती शक्यतो वापरू नये, त्याच्याकरता ही नवीन आवृत्तीमध्ये अभ्यास करावा. आता ह्या नवीन आवृत्तीमध्ये काय बदल केलाय? ह्या नवीन आवृत्तीमध्ये जो पहिला भारतीय दंड संहिता, दुसरा फौजदारी प्रक्रिया संहिता, तिसरा भारतीय पुरावा कायदा आणि चौथा महाराष्ट्र पोलीस अधिनियम हे 4 कायदे या पुस्तकामध्ये पुन्हा एकदा नव्यानं लिहिलेले आहेत. पहिला मजकूर वगळण्यात आला आणि पूर्णपणे नवीन मजकूर समाविष्ट करण्यात आला. याशिवाय जुन्या पुस्तकामध्ये काही त्रुटी वगैरे राहिल्या असतील तर सगळ्या त्रुटी यात क्लिअर केलेल्या आहेत. आणि या पुस्तकामध्ये हे जे 4 नावं तुम्हाला सांगितली कायद्यांची, त्या 4 कायद्यांची सगळी कलमं आणि त्या कायद्यांची त्या कलमांची सगळी पोटकलमं समाविष्ट केली आहेत. आणि असं करत असताना अतिशय सोप्या भाषेमध्ये ह्या कायद्यांची मांडणी केली आहे. लॉचा स्टुडंट किंवा वकील म्हणून हे पुस्तक अभ्यासाचं नाही आहे. आपण फक्त PSI मुख्य परीक्षेच्या दृष्टीनं मॅक्झिमम मार्क मिळावेत म्हणून या कायद्याची भाषा अतिशय सोपी बनवली आणि परीक्षेला अभ्यास करण्याकरता जशी मांडणी असावी तशी मांडणी केली आहे. जो किरकोळ कायदे आपण अभ्यासतो त्या प्रत्येक किरकोळ कायदा संपल्यानंतर त्याची शॉर्ट नोट दिलेली आहे की जेणेकरून रिव्हिजनला आपल्याला सोपं जावं. दुसरी गोष्ट की या PSI कायद्यामध्ये प्रत्येक कायदा संपल्यानंतर PSI परीक्षेमध्ये आणि MPSC इतर एक्झाममध्ये त्या कायद्यावर विचारलेल्या प्रश्नांचा देखील समावेश केला आहे. म्हणजे कायदा वाचून झाल्यानंतर त्यावरचे तुम्ही प्रश्न सोडवावेत आणि स्वतःचं मूल्यमापन करावं. किंवा एखाद्या कायद्यावर MPSC एक्झाममध्ये कसे प्रश्न विचारले जातात याची तुम्हाला कल्पना यावी म्हणून प्रश्नांचा देखील समावेश केला आहे. अतिशय दर्जेदार
आणि अचूक असणारं हे पुस्तक तुम्हाला PSI मुख्य परीक्षेकरता अवश्य वाचावं लागेल. काही दिवसापूर्वी बघा की या पुस्तकाची जुनी आवृत्ती काही दिवसापूर्वी मिळत नव्हती. अगदी दुकानदाराकडे नव्हे, जुनी पुस्तकं जे विक्रेते आहेत का त्यांच्याकडे सुद्धा माझ्या पुस्तकाची पाठिंब्याला आवृत्ती मिळत नव्हती. हे PSI लॉचं पुस्तक तुम्हाला आता अभ्यासात उपयुक्त ठरतं. याशिवाय ज्यावेळी तुम्ही ट्रेनिंगमध्ये जाता का त्यावेळीसुद्धा तुम्हाला हे पुस्तक अतिशय उपयुक्त ठरेल. शासकीय पुस्तकातली किचकट भाषा वाचण्यापेक्षा या पुस्तकातली साधी सोपी अवगती भाषा आणि समजेल अशी भाषा यात वापरलेली आहे, म्हणून हे पुस्तक तुम्हाला या परीक्षेकरता अभ्यास करावा लागेल. दुसरं एक पुस्तक आहे माहिती अधिकार अधिनियम 2005 आणि महाराष्ट्र लोकसभा हक्क अधिनियम 2015. या पुस्तकामध्ये हे दोन कायदे दिलेले आहेत. पेपर 1 ह्या दोन कायद्यांचा समावेश आहे. जर तुम्ही STI AOC तयार करत असाल तर स्वतंत्र पुस्तक तुम्हाला हे वाचता येईल. PSI पुस्तक त्यांनी घ्यायची गरज नाही. जर PSI तयार करत असाल तर शक्यतो दोन्ही पुस्तकं घ्यावीत, कारण हे पुस्तक छोटंसं आहे, कुठेही वाचू शकता. कलर पेंटिंगमुळं आणखीनच ते आकर्षक बनलं आहे. तर PSI एक्झाम करता जो कायद्यांचा अभ्यास करायचा आहे, कायद्यांच्या अभ्यासाकरता हे पुस्तक तुम्हाला पुरेसं आहे. हे पुस्तक घेतल्यानंतर PSI कायद्यांच्या अभ्यासाकरता इतर कोणतंही पुस्तक घेण्याची आवश्यकता नाही. आता लवकरच आपलं मानवी हक्कावरचं एक पुस्तक छोटंसं बुकलेट येणार आहे. ते तुम्हाला मानवी हक्काचा सर्व प्रश्नांचा त्यामध्ये समावेश असेल. याशिवाय सर्व कंटेंट त्यामध्ये समाविष्ट होईल. ही दोन पुस्तकं वाचली तर कायद्याचा संपूर्ण अभ्यासक्रम त्यातनं पूर्ण होईल. अशा रीतीनं आजच्या लेक्चरमध्ये आपण ह्या PSI मुख्य परीक्षेकरता जी एक्झाम होणार आहे त्या एक्झामची संपूर्ण माहिती आपण पाहिली.